सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील ललित कला केंद्राचेही भारतीय जनता युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांकडून काल संध्याकाळी 5 वाजता तोडफोड करण्यात आली. यावेळी बंदोबस्तासाठी तैनात पोलीस उपनिरीक्षक सचिन गाडेकर यांच्यावर हलगर्जीपणाचा ठपका ठेवून निलंबन करण्यात आलं. मात्र या प्रकरणात पोलीस उपनिरीक्षक गाडेकर यांना बळीचा बकरा बनवलं जात असल्याचं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. कारण ललित कला केंद्राच्या कार्यालयाला काल सकाळपासून मोठा पोलीस बंदोबस्त होता. अनेक पोलीस कॉन्स्टेबल आणि पोलीस अधिकारी ललित केंद्राभोवती तैनात होते. एबीपी माझा देखील शनिवारी दुपारी 1 वाजता याविषयीची बातमी दाखवली होती. मात्र संध्याकाळी 5 वाजता हा बंदोबस्त अचानक बाजूला करण्यात आला, ज्यामुळे भारतीय जनता युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांना तोडफोड करण्यासाठी रान मोकळं झालं आणि त्यानंतर पोलिसांनी जाणीवपूर्वक ही तोडफोड होऊ दिली का असा प्रश्न विद्यापीठाच्या आवारात विचारला जातोय. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक सचिन गाडेकर यांचं निलंबन करण्यात आलं. मात्र विद्यापीठात बंदोबस्तासाठी 50 हून अधिक पोलीस तैनात असताना तोडफोड झालीच कशी? अचानक पोलीस कॉन्स्टेबल्सना बाजूला होण्याच्या सूचना दिल्या कोणी आणि या घटनेचं खापर एकट्या पोलीस उपनिरीक्षक गाडेकर यांच्यावर का फोडलं जात आहे? या प्रश्नांची उत्तरं पुणे पोलिसांकडून अद्याप देण्यात आलेली नाहीत. तेव्हा पोलिसांनी जाणीवपूर्वक ही तोडफोड करून दिली का असा सवाल आता माध्यमातून उपस्थित केला जातोय, अशा देखील चर्चा होऊ लागलेली आहे. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांना एकीकडे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला, त्यांना ताब्यात घेण्यात आलं, त्यानंतर जामीन देखील लगेच मंजूर करण्यात आला. त्यामुळे पुण्यातील ललित कला केंद्रातील पोलिसांचा बंदोबस्त अचानक कमी करण्यावरून आता या सगळ्या प्रकरणी विविध प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.